आम्ही फक्त हिंदू म्हणून आज इकडे एकत्रित झालेले आहोत आणि हिंदू म्हणून एकत्रित होण्याचा हा जो सपाटा आहे तो पुढच्या अनंत वर्षेपर्यंत आपल्याला असाच कायम ठेवायचा आहे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम बलभीम हनुमंताच्या आश्रयाखाली आम्ही सगळेजण करतो आहोत। ते बस आम्ही हिंदू एक आहोत हे सिद्ध करण्यासाठी आम्ही हिंदू जे आहोत ते या देशाला समृद्ध बनवण्यासाठी एकत्रित झालेले आहोत। आमचा हा देश, आमची ही संस्कृती प्रभू रामांची संस्कृती आहे हे सांगण्यासाठीचा आजचा हा कार्यक्रम आहे आणि तुम्हा सगळ्यांना सांगायला मला अत्यंत आनंद होत आहे। प्रभू रामचंद्राचं मंदिर रामचंद्रांच्या जन्मभूमीवरती होत आहे यासारखा आणखी सुवर्ण क्षणांनी लिहिण्यासारखा दिवस कोणता असणार आहे। सगळे गोवा सरकारचे सगळे मिनिस्टर्स आमदार त्यांना खूप खूप आशीर्वाद। तुम्ही या भगव्याचा सदा आश्रय करा, हा भगवा तुम्हाला कधीच सोडणार नाही हे रामवचन आहे। आणि रामांच्या कुळामध्ये एक शब्द असा आहे की रघुकुल वचन जे आहे ते जबरदस्त असतं, प्राण जाए पर वचन न जाए। सरकारने या भगव्याखाली जरूर राहावं, तुम्हाला खूप खूप आशीर्वाद नक्कीच जनता देईल। आणि मला खात्रीपूर्वक सांगायचं आहे की जेवढे म्हणून भारत देशामध्ये जेवढे पक्ष असतील त्या सगळ्यांना रामाचा आश्रय घ्यायची तयारी ठेवा, कारण रामच सगळ्यांचा पोशिंदा आहे आणि रामच सगळ्यांना तारणारा आहे। बोलो जय जय श्रीराम। जय जय